सद्गुरु महाराज की जय। कामधेनू प्रमाणे या हिंदू धर्मामध्ये ही गाय आहे आणि ती दत्त प्रभूच्या संगती आहे। आणि गायीची सेवा केल्यानंतर आपल्या संसारामध्ये आनंदी आनंद राहील असं शास्त्र सांगत आहे। कलियुगामध्ये कित्येकांना प्रचिती आहे आणि ज्यांच्या घरी या गाय आहे त्यांनी अवश्य नैवेद्य सारत जा, सर्वांना आनंद लाभेल। गायीचं दूध बाळाला प्यायला द्या गायीचं, त्यामुळं बाळाला दवाखाना कधी लागणार नाही असे अनुभव आहेत। अति थोर पुण्याई ज्याची आहे त्यांच्या संसारामध्ये गाय ही दररोज पूजनाला आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रिय आहे गाय। आणि हे दत्त कृपेने पद होत आहे। आज पोळ्याच्या दिवशी दिनांक 26/8/2022 पोळ्याच्या दिवशी दत्त कृपेने होत आहे, ते आपण ऐकून घ्या आणि नीतीला जागा, आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीला जागा। कामधेनू परी गाय अनुभव आहे हिंदू धर्माचे, संत सांगती होवाचे। कामधेनू परी गाय अनुभव आहे हिंदू धर्माचे, संत सांगती होवाचे। दत्ताजवळी आहे गाय सेवा करिता इच्छा पूर्ण होय, कलियुगी प्रचिती आहे कामधेनू परी गाय। ज्याच्या घरी आहे हो गाय नैवेद्य सारित तू जाय, सर्व दैवता तृप्त होये कामधेनू परी गाय। कामधेनू परी गाय अनुभव आहे हिंदू धर्माचे, संत सांगती होवाचे। बाळासी दूध हो देई पिण्याकरता, मग दवाखाना बंद होई, जीवनी अनुभव पाये कामधेनू परी गाय। अति थोर तुझी पुण्याई, संत सांगती सर्व ग्वाई, संसारी सुख शांती होये कामधेनू परी गाय। कामधेनू परी गाय अनुभव आहे हिंदू धर्माचे, संत सांगती होवाचे। पुंजाराम बोरकर सांगे सर्वाला, दास बोरकर सांगे सर्व जनतेला, विकू नका गायी कसा बाला। बोरकर दास सांगे हो सर्वाला, विकू नका गायी कसा बाला, उपकार अनंत आहे कामधेनू परी गाय। कामधेनू परी गाय अनुभव आहे हिंदू धर्माचे, संत सांगती होवाचे, संत सांगती होवाचे। कामधेनू परी गाय, कामधेनू परी गाय। गुरु दत्तात्रेय महाराज की जय।